मुलींच्या सुरक्षित भविष्यासाठी पनवेल पालिकेची आरोग्य मोहीम राबवण्यात आलेली पाहायला मिळाली आहे। महिला दिनाच्या दिवशी एचपीव्ही लसीकरणाला सुरुवात झाली आहे। मुलींच्या आरोग्य संरक्षणासाठी आणि गर्भाशय मुखाच्या कर्करोगापासून बचाव करणाऱ्या उद्देशानं पनवेल महानगरपालिकेतर्फे 14 वर्ष वयोगटातील मुलींसाठी एचपीव्ही म्हणजेच मानवी पॅपिलोमा विषाणू लसीकरण मोहिमेचा शुभारंभ आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून 8 मार्च रोजी करण्यात आला। गावदेवी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये उपमहापौर प्रमिला पाटील, अतिरिक्त आयुक्त महेश कुमार मेघमाळे तसंच महापालिका सदस्य दर्शना भोईर, अजय बहिरा, प्रीती जॉर्ज आणि प्रतिभा भोईर यांच्या उपस्थितीमध्ये ह्या मोहिमेला सुरुवात झाली आहे। महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या 15 नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये पुढच्या 3 महिन्यांपर्यंत सोमवार ते शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत लसीकरण करण्यात येणार आहे आणि 14 ते 15 वर्षांदरम्यानच्या मुलींना ही लस देण्यात येणार आहे आणि जास्तीत जास्त मुलींनी या मोहिमेचा लाभ घ्यावा असं आवाहन सुद्धा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी केलं आहे।